know, Raju, if I'm live. Okay, thank you. तर आपण पहिलं तर गेल्या आठवड्यात आपण we all met at Kolhapur. First thing, welcome everyone. And please let me know माझा आवाज पोहोचते तुमच्याकडे. If no, if yes, put down on the chat. तर गेल्या आठवड्यात आपण कोल्हापूरमध्ये जे 2 दिवसाची ट्रेनिंग होती त्याच्यामध्ये आपण हा ऍप्लिकेशन केलं होतं. व्हेरी क्विकली आपण एक सिंपल पेशंट डेटा एंट्री स्क्रीन बनवली होती. तर ऍड पेशंट, यू कॅन पुट इन द नेम, यू कॅन पुट इन द ऍड्रेस. आपण ऍड पेशंट स्क्रीन कडे जातो. बॅक केल्यावरती याच्यावरती क्लिक केल्यावरती वी कॅन ऍड न्यू पेशंट्स, राईट. आणि हे जे पेशंट्स ऍड होत आहेत ते सर्व स्टॅटिक म्हणजे स्टॅटिक कलेक्शन मध्ये ऍड होत आहेत, राईट. तर हे आपण गेल्या आठवड्यात हा ऍप्लिकेशन केलं होतं आणि आतापासून हाच ऍप्लिकेशन आपलं बेस असेल पुढे अँग्युलर करायला पण, राईट. डेफिनेटली मला आता आर्टिकल रायटिंग पाहिजे पुढं. मी काय काय प्रश्न दिले होते तुमच्या समोर, हे प्रश्न आहेत, यू कॅन सी. तर हा जो आहे हा मी याला सांगणार पार्ट 1, जे लास्ट वेळी मी घेतलं होतं पार्ट 1. हा पार्ट 1 आहे ऑफ द क्वेश्चन, राईट. आय वॉन्ट एव्हरीवन टू राईट दिस आर्टिकल. आतापासून मला फक्त ना प्रश्न आणि उत्तर पाहिजे. प्रश्न उत्तर आणि उत्तरामध्ये जर तुम्हाला काय आन्सर्स मध्ये डायग्राम पाहिजे असेल ते ठेवू शकतात, राईट. तर आताचे आर्टिकल्स स्टेप बाय स्टेप नसतील की एकदम मोठे आर्टिकल्स नाही पाहिजे, बट प्रॉपर गुड आन्सर्स, राईट. सो यू कॅन स्टार्ट सेइंग दिस इज MVC इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. याला तुम्ही नाव द्या MVC इंटरव्ह्यू क्वेश्चन्स, म्हणजे की जे इंटरव्ह्यू मध्ये जे प्रश्न विचारतात, ASP.NET MVC इंटरव्ह्यू क्वेश्चन्स पार्ट 1, राईट. आणि पार्ट 1 चे हे प्रश्न असतील जे मी तिकडे कोल्हापूरमध्ये केलेत. हे पार्ट 1 चे प्रश्न आहेत. जस्ट क्विकली लेट मी रिवाइज इट. व्हॉट इज MVC? व्हॉट इज ASP.NET MVC? ASP.NET MVC is a web application framework to develop websites which can run on Mac, which can run on Linux, which can run on any other platform, right? Why do we need app settings? आता हे जे उत्तर आहेत मी आता इंग्लिश मध्ये देणार प्लीज, बिकॉज I feel that at the end of the day तुम्हाला इंटरव्ह्यू इंग्लिश मध्येच द्यावा लागेल, राईट. So let me just try to put all this in English. Why do we need app settings.json? Websites normally need configurations. So these configurations, for example, configuration like connection string, configurations like version number. So all these are stored in app settings.json, right? So very quickly, जर तुम्हाला आठवत नसेल तर app settings.json हे आपलं app settings.json होतं, right? Next question. What is JSON? JSON is nothing but a file format. It's a format. File format पण नाही, एक फॉर्मॅट आहे. आणि त्या फॉर्मॅटचं हाऊ इज द फॉर्मॅट? नेम अँड व्हॅल्यू, व्हर्जन आणि नंबर, नेम अँड व्हॅल्यू. सो जेसन जावास्क्रिप्ट ऑब्जेक्ट नोटेशन, त्याचा फुल फॉर्म आहे जावास्क्रिप्ट ऑब्जेक्ट नोटेशन. इट इज अ name value pair format, right? What kind of things goes into www root? In www root, static content goes in. Static content म्हणजे JavaScript, HTML, CSS अशा काय गोष्टी आहेत ते www root मध्ये जाणार, right? What does program.cs do? Program.cs runs the web server. Program.cs is the first code to run, is the first file to run. आपला program.cs है, that is the first file to run, and what it does is it actually goes and runs your web server, right? What is startup.cs and what does configure services and configure service do? In startup.cs, तर हा आपला startup.cs मेथड होता. Startup.cs मध्ये दोन मेथड्स आहेत. There are two methods in startup.cs: configure services and configure. In configure services we add the service, आणि कॉन्फिगर मध्ये आपण त्याला कॉन्फिगर करतो. म्हणजे यू कॅन से सर्व्हिसेस डॉट ऍड कंट्रोलर्स विथ व्ह्यू, आणि त्याचा जर तुम्हाला राउटिंग कॉन्फिगर करायचं असेल तर ऍप डॉट यूज एंड पॉइंट, इकडे तुम्ही सर्व्हिस ऍड करा या मेथडमध्ये, आणि जे खालच्या मेथडमध्ये तुम्ही त्या सर्व्हिसला कॉन्फिगर करा, राईट. व्हॉट इज द फ्लो ऑफ MVC?
आणि याच्यामध्ये I'm expecting some diagrams. A flow of MVC is, in MVC the first hit comes to the controller. जो तुमचा पहिला हिट आहे तो कंट्रोलर कडे येतो. And what the controller does, controller goes to the model and loads the data. Controller goes to the model, loads the data and puts it in the view, and that view is rendered then as HTML on the browser. I repeat this sentence. So very quickly, I'm expecting some kind of a small diagram as well. Let me do this. चांगले उत्तरे लिहा, to the point लिहा, one liner लिहा, right? So the flow of MVC is like this. So you have a controller, you have a view, you have a model. First hit comes to the controller. असं लिहा, one, step one, right? पाहिजे तर इकडे तुम्ही लिहा browser किंवा some person, right? So first hit comes to this. The controller then goes to the model first. आणि मॉडेल मधून काय डेटा पाहिजे असेल तर तो डेटा तो घेऊन येतो आणि हा डेटा घेऊन जा. दिस डेटा इज देन पास्ड. सो दिस इज स्टेप 2. दिस डेटा इज देन पास्ड टू द व्ह्यू, राईट? आणि दॅट व्ह्यू इज देन रेंडर्ड ॲज HTML. The final output is HTML, right? But the first hit always and always comes to the controller, right? Please, आणि I'm expecting everyone की थोडंसं जाऊन ऑनलाईन पण रीड करा. असं होऊ शकतं की माझे उत्तर कसं आहे, जसं एक्झाम्पल वरच्या वर असतील, एकदा तुम्ही जाऊन ऑनलाईन रीड केलं तुम्हाला एक्स्ट्रा अजून माहिती पडेल, राईट? तर एक्स्ट्रा काही पण इन्फॉर्मेशन असेल ते बरोबर टाका. डोंट पुट रॉंग इन्फॉर्मेशन. ओके, सो दिस इज देअर. लेट्स मूव्ह अहेड. What are razor views? Razor views are those views in which we can write HTML and C# code. You can see, like example, this is a razor view. या razor view मध्ये आपण HTML चं कोड पण लिहू शकतो, anchor tag, BR tag, आणि आपण C# चं कोड ही लिहू शकतो, right? What is the URL structure of MVC core? The URL structure of MVC core is controller/action name. जर तुम्हाला आठवतं, आपला हा जो समजा हा पेशंट कंट्रोलर आहे आणि पेशंट कंट्रोलरचा जर आपल्याला डिस्प्ले मेथड हे पाहिजे, इफ यू वॉन्ट टू गो अँड डिस्प्ले पेशंट ऍड, तर आपल्याला वर लिहावं लागतं patient/display. So I will write here like patient/add patient/display, right? Controller name/action name. Controller name/action name, right? So ha yacha URL is of that format, right? If the view name is different from the action name, how to invoke it? If the view name is different from the action name, we have to go and give the view in the double quotes, right? Okay. This is fine. How do we define the navigation using the anchor tag? Anchor tag म्हणजे तुमचा href tag. हा जो तुमचा href tag आहे याच्यामध्ये तुम्ही MVC चं नॅव्हिगेशन म्हणजे कसं काय देणार, राईट? तर MVC चं नॅव्हिगेशन तसंच आहे, कंट्रोलर नेम/ऍक्शन नेम. जसं एक्झाम्पल मी या होम वरती क्लिक केलं तर होम कंट्रोलर/इंडेक्स, राईट? सो द सेम वन. How will you fill the MVC object from HTML? How will you, a question, how can you fill the MVC object? How can you pass, I will say, ठीक आहे, खालचं घ्या. How to pass model to the view, right? How to pass model to the view. जर तुम्हाला आठवतं, याच्यामध्ये आपण सांगितलं रिटर्न व्ह्यू, आणि व्ह्यूच्या नंतर जो एक्स्ट्रा पॅरामीटर आहे तुम्ही त्याच्यामध्ये मॉडेल पास करू शकता. रिटर्न व्ह्यू, view name and the model name, right? What is the @model in razor view, right? जर तुम्हाला आठवत, जे रेझर व्ह्यू आहे आपलं त्याच्यावरती हा एक वरती @model होतं. ह्याला बोलतात स्ट्रॉंगली टाईप व्ह्यू. स्ट्रॉंगली टाईप व्ह्यू. स्ट्रॉंगली टाईप व्ह्यू म्हणजे काय? मी डॉट करताच मला इंटेलिजन्स येणार. आय गेट इंटेलिजन्स, राईट? I make less errors. So what is @model? It helps you to define strongly typed views. आणि खाली एक प्रश्न अजून लिहिला, what is @model? आता या दोघांचं उत्तर ऑलमोस्ट सेम असेल, राईट? लेट मी डू लाईक दिस. What is strongly typed views and how are they created? And how do we create them? And how do we create them, right? So strongly typed views are those views by which we can have IntelliSense and
how to create them. You define @model at the top. You say @model असं, right? आणि त्याच्यानंतर खाली तुम्ही मोठा मॉडेल कॅपिटल M चा मॉडेल यूज करून तुम्ही त्याला ऍक्सेस करू शकता, राईट? स्मॉल मॉडेल यूज करून M स्मॉल यूज करून तुम्ही त्याला डिफाईन करणार आणि मोठा M मॉडेल यूज करून तुम्ही त्याला यूज करणार, राईट? तर हा आपला आहे पार्ट 1 ऑफ ASP.NET MVC इंटरव्यू क्वेश्चन्स. I am expecting everyone to write this article, right? And keep it ready. Let us continue now. तर आतापासून ना असं असेल की पूर्ण आर्टिकल नाही लिहायचंय, राईट? बट क्वेश्चन्स अँड आन्सर्स इज द वे टू गो अहेड, राईट? हा पार्ट 1 आहे. याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. ओके, 13 क्वेश्चन्स. गुड वन, राईट? जर तुम्हाला उत्तर माहित पाहिजे असेल तुम्ही हा व्हिडिओ परत बघू शकता. या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये सर्व उत्तर आहेत, राईट? ओके, लेट अस कंटिन्यू. सो आपला हा ऍप्लिकेशन होता. याच्यामध्ये टाईप केल्यावरती इट इज कमिंग हिअर. वी आर गोइंग बॅक. ऑल्सो नाईस, राईट? नाउ इन दिस MVC कोर मध्ये एक कॉन्सेप्ट आहे राउटिंग. MVC कोर मध्ये एक कॉन्सेप्ट आहे राउटिंग. What exactly it is, right? Routing is nothing but user-friendly URLs. आपला हा नवीन प्रश्न पण चालू होतो. जर तुम्हाला असं करा, हे MVCचं जे इंटरव्ह्यू क्वेश्चन आहे ना, मग याला पार्ट 1 पार्ट 2 नाही बोलणार. जर तुम्हाला वाटतं ना 5-5 क्वेश्चनचं एक सेट करायचं, 5-5 क्वेश्चनचं एक सेट करा, राईट? तर असं मी पार्ट 1 नाही बोलणार. लेट मी से, तुम्हाला जर वाटत असेल की हा एवढे प्रश्न मी पार्ट 1 मध्ये टाकणार, एवढे प्रश्न मी पार्ट 2 मध्ये टाकणार, राईट? सो व्हॉट इज राउटिंग? म्हणून व्हॉट आय डू हिअर, जेवढे प्रश्न आहेत मी एकाच संग बंच करतो आणि मग तुमच्या याच्यानुसार, कारण 14 प्रश्नांचं एक आर्टिकल म्हणजे मोठं होऊन जाणार, राईट? जर तुम्हाला वाटत असेल तर 5-5 प्रश्नांचा एक आर्टिकल घ्या, काय प्रॉब्लेम नाही, राईट? ओके. व्हॉट इज राउटिंग, राईट? राउटिंग म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल आता बघा, इकडे मी ऍड पेशंट केलं, राईट? ऍड पेशंट केल्यावरती वरचा URL बघा कसं झालंय, patient/display. चांगलं दिसत नाही. म्हणजे जेव्हा आपण पेशंट ऍड करतो तर URL कसा पाहिजे? patient/new, patient/add must be. पण ह्याला नाव दिलेलं आहे patient/display, राईट? हा patient/display का नाव झालेलं आहे? बिकॉज तुमचा जो पेशंट कंट्रोलर आहे त्याच्यामध्ये नाव आहे डिस्प्ले, त्याच्यामध्ये नाव आहे डिस्प्ले, राईट? तर आपण असं करू शकतो का, ठीक आहे, एक प्रोग्रामरनी नाव ठेवलंय मेथडचा, प्रोग्रामरनी मेथडचं नाव ठेवलंय डिस्प्ले, पण आपण असं करू शकतो की बाहेरून त्याचं काहीतरी डिफरंट नाव ठेवावं, राईट? म्हणजे जसं एक्झाम्पल समजा, व्हेरी क्विकली, कॅन वी हॅव सम बेटर नेम? फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादा बुक्सचा वेबसाईट बनवलेला, पुस्तकांचा वेबसाईट, राईट? तर आता प्रोग्रामरने नाव ठेवलंय बुक्स, कंट्रोलरचं नाव बुक्स, ठीक आहे, आणि आत नाव ठेवलेलं आहे ऍड बुक्स सर्च बुक्स, राईट? आता दिस इज ऑल गुड, पण ह्याला आपण थोडंसं युजर फ्रेंडली नाव नाही करू शकत? फॉर एक्झाम्पल बुक्स/हिस्ट्री. आता हिस्ट्री केल्यावरती तो पाठीमागं सर्च बुक्सकडे जाणार, हिस्ट्री केल्यावरती तो पाठीमागं सर्च बुक्सकडे जाणार, पण हे बुक्स/हिस्ट्री केल्यामुळे, राईट, जो तुमचा सर्च इंजिन आहे, जसे एक्झाम्पल गुगल किंवा याहू, याला जास्त वेटेज देतात. रिमेंबर, समजा तुम्ही एखादा वेबसाईट उघडलं कोल्हापूरचा समजा, आणि तुम्ही त्याला नाव दिलं www.act.com, आणि समजा दुसऱ्या माणसाने असा एक डोमेन नेम बुक केला कोल्हापूरसिटी.com. ज्यांनी कोल्हापूरसिटी.com नाव बुक केलंय त्याला जास्त वेटेज आहे, कारण त्याच्या डोमेन मध्ये तो वर्ड आहे कोल्हापूर. तसंच इकडं पण, जेव्हा तुम्ही डोमेन नेम, तुम्ही जेव्हा हे URL आहे, तुम्ही जर URL सांगितलं सर्च बुक्स, राईट? आता लोक हिस्ट्री बुक सर्च करतील, जॉग्रफी सर्च करतील, राईट? तर तुम्हाला असं, म्हणजे यू कॅन गो अँड यू कॅन क्रिएट युजर फ्रेंडली URLs, बुक्स/जॉग्रफी, राईट? आता तो पाठीमागं हिट होणार तिकडच सर्च बुक्सला, पण याला गुगल किंवा दुसरे सर्च इंजिन्स याला चांगले रँकिंग देतील. तर डोमेन नेमचा खूप इम्पॉर्टन्स आहे. डोमेन नेम किंवा तुमचा जो URL आहे त्याचं SEO मध्ये, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन मध्ये मोठा एक हातभार आहे, राईट? तर आता हे आपल्याकडे डिस्प्ले आहे, या डिस्प्लेला मी असं कसं करू शकतो,
patient/new. Can I do that, right? Yes, you can. For that, you have to configure something called as routing. So you can go here to startup.cs. आता बघा, तुम्ही इकडे ऍड केलं सर्व्हिसेस ऍड कंट्रोलर विथ व्ह्यूज. इकडे तुम्ही सर्व्हिस ऍड केली आहे, पण याचा राउटिंग कॉन्फिगर करायला तुम्हाला कॉन्फिगर मेथड मध्ये जावं लागेल. राउटिंग कॉन्फिगर करण्यासाठी हा मेथड आहे इकडं यूज एंड पॉइंट्स. इकडे एक मेथड आहे यूज एंड पॉइंट्स. आणि जर तुम्ही हा एंड पॉइंट बघितलं, एंड पॉइंट म्हणजे काय, जो तुमचा URL आहे, तुमचा URL काय नावाचा आहे, राईट. तर तुम्ही इकडे बघणार एक डिफॉल्ट URL ऍड केलेला आहे यांनी, ज्याच्यामध्ये जो बोलतोय की home/index हा डिफॉल्ट आहे. home/index म्हणजे होम कंट्रोलर, तुमचा जो होम कंट्रोलर आहे आणि त्याचा इंडेक्स पेज. त्याच्यामुळे ना, व्हेन आय रन द ऍप्लिकेशन, जेव्हा मी ऍप्लिकेशन रन करतो, माझा होम पेज जो आहे, म्हणून तो home/index पहिला येतो. हा जो आहे हा home/index हा पहिला रन का होतो, बिकॉज त्याच्यामध्ये एंड पॉइंट मध्ये तसं दिलेलं आहे, राईट. समजा तुम्हाला पेशंट ऍड रन करायचा असेल, समजा तुम्हाला तुमचा स्टार्टअप पेज चेंज करायचा असेल, तुम्हाला सांगितलं नाही patient/display पाहिजे, तर तुम्ही काय करू शकतात, startup.cs मध्ये जाऊन याला बोलू शकतात कंट्रोलर नेम patient/display. आता याच्यामुळे काय होणार, जो तुमचा होम पेज आहे तो चेंज होऊन जाणार. Now if you see here, हा बघा डायरेक्ट आता याच्याकडे आला, राईट. I will put this question as well. How do we change the startup page? How can we change the startup controller name and action name? Right? Okay. Great. तर ह्याला बोलतात, हे जे आता तुम्ही कॉन्फिगर केलं ह्याला बोलतात राउटिंग, patient/display अँड सो ऑन, राईट. पण आता आपल्याला स्वतःचं राउटिंग टाकायचं आहे, म्हणजे patient/new, patient/add किंवा patient/ काहीतरी, राईट. इट विल इन्वोक पेशंट डिस्प्लेच, इट विल इन्वोक द सेम ऍक्शन, पण त्याला विविध नावाने मला बोलवायचं आहे, राईट. युजर फ्रेंडली URLs. ओके. सो फॉर दॅट what we need to do is या एंड पॉइंटला क्विकली, हा मायक्रोसॉफ्टचा आर्टिकल आहे, राईट. यू कॅन सी राउटिंग बेसिक्स म्हणून, राईट. आणि याच्यामध्ये यू कॅन सी लॉट्स ऑफ थिंग्स दे हॅव गिवन. लेट अस गो डाऊन. रिमेंबर, हा मायक्रोसॉफ्टच्या वेबसाईटवरती खूप काही इन्फॉर्मेशन आहे, सर्व इन्फॉर्मेशन ग्रॅस्प करायला बसू नका. ओके. सो व्हेरी क्विकली, मला आता सिंटॅक्स आठवत नाहीये. URL मॅचिंग, एक मिनिट, एवढं वाचू नका प्लीज. कुठे गेलं ते, आय ऑलवेज नीड गो डाऊन. काय आहे हा एंड पॉइंट डॉट या एंड पॉइंट दिस आणि पॅटर्न आहे असं काय. ओके. ओके, दिस लुक्स गुड. सो what we can do now, एक नवीन एंड पॉइंट बनवू आपण, एंड पॉइंट्स डॉट मॅप कंट्रोलर विथ राउट, राईट. आणि याला नाव देऊ आपण URL1. आणि ह्याचा जो पॅटर्न आहे, इकडे बघा, यांनी पॅटर्न दिलेला आहे, इकडं कुठे गेला, सॉरी हा, मला फ्रँकली सिंटॅक्सच आठवत नाही. राउट, ओके.
याचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न कसा असणार आहे, आपण सांगणार की पॅटर्न आहे याचं पेशंट स्लॅश न्यू, पेशंट स्लॅश न्यू, राईट. आणि जसं याने केलं पीपल स्लॅश SSN, राईट. आपण ते नंतर बघू पॅरामीटरायझेशनचं. आणि ह्याचे डिफॉल्ट्स काय असतील, म्हणजे कोणता कंट्रोलर आणि कोणता व्ह्यू हा इन्व्होक करणार, राईट. सो आय विल से हिअर डिफॉल्ट्स कॉमा पेशंट स्लॅश डिस्प्ले. हा बघा, हे आपलं डिफॉल्ट URL आहे. म्हणजे समजा काय सापडलं नाही तर ह्याला पकडा, ठीक आहे. पण समजा कोणी पेशंट स्लॅश न्यू टाकला तरी तो पेशंट स्लॅश डिस्प्लेकडे जाणार, राईट. तर जसं एक्झाम्पल नाव इफ यू सी राउटिंग म्हणजे तुम्हाला तुमचं URLचं नाव वेगळं पाहिजे, तुमचे जे ऍक्शन आहेत आतले त्याचं नाव युजर फ्रेंडली नाही आहे म्हणून तुम्ही राउटिंग यूज करता, राईट. आता बघा इकडे तुम्ही जर पेशंट स्लॅश डिस्प्ले टाकलं, पेशंट स्लॅश डिस्प्ले, तुम्ही या पेजवरती जाता. पण तुम्ही जर पेशंट स्लॅश न्यू टाकलं तरी तुम्ही या पेजवरती जाणार. हा बघा, पेशंट स्लॅश न्यू, राईट. सो इन द सेम वे आय कॅन कीप ऍडिंग राउट्स हिअर. मी इकडे अजून राउट्स टाकू शकतो. आय विल कीप ऍडिंग वन मोर राउट. या राउटचं नाव जे आहे ते युनिक पाहिजे, जसं URL2. आणि समजा अजून एक सांगितलं पेशंट स्लॅश जस्ट पेशंट. जर तुम्ही जर पेशंट केलं तरी तो इकडे जायला पाहिजे पेशंट स्लॅश डिस्प्लेमध्ये. हा URL काही असू शकतो. आता पेशंट स्लॅश दिस, पेशंट स्लॅश दॅट, किंवा पेशंट स्लॅश ऍड न्यू. चला, किंवा लेट्स डू दिस ऍड पेशंट. जर तुम्ही ऍड पेशंट टाईप केलं तरी तुम्ही या URL वरती जायला पाहिजे. सो इफ यू सी नाव, so I can reach now the patient screen with patient slash display, patient slash new, आणि add patient, right. So what is routing? Routing is nothing but you define a URL structure and you map that URL structure with the method name and action, right. So any questions guys, any queries? जर काही क्वेश्चन्स असेल तर प्लीज चॅट मध्ये टाका. And before I move ahead, right, ज्या स्टुडंटचे ब्लॉग्स आहेत, राईट, त्यांना प्लीज मी सांगतो व्हिडिओ रेफर करा. जे आमचे व्हिडिओज आहेत ते प्लीज रेफर करा तुमच्या ब्लॉगमध्ये, राईट. आणि हे एवढे ब्लॉग्स आहेत ज्यांनी अजून रेफर केलेलं नाहीये, राईट. सो आय वुड एक्सपेक्ट एव्हरीवन टू रेफर द व्हिडिओज इन युअर ब्लॉग, राईट. सो दीज आर सम ऑफ द वेबसाइट्स ज्याच्यामध्ये अजूनही व्हिडिओ रेफर नाही. जर तुम्हाला माहित नाही कसं व्हिडिओ रेफर करायचं तर प्लीज तुम्ही ललिताला विचारू शकतात, तुम्ही राजूला विचारू शकतात, तुम्ही एखादा झूम कॉलमध्ये या, राईट. ते लोक तुम्हाला एक्सप्लेन करतील की कसं काय व्हिडिओ तुम्ही रेफर करायचं. आम्ही का व्हिडिओ रेफर करायला सांगतो इकडे, जस्ट क्विकली हा सर्वांना. हा एवढं क्वेस्पॉन्ड एवढं काय करते, राजू इज देअर, आय एम हिअर, राईट. आम्ही कोल्हापूरला येतो एव्हरी सॅटर्डे संडे वी कम ऑनलाईन, राईट. कुठं ना कुठं आम्हाला क्वेस्पॉन्डला पण जबाब द्यायला पाहिजे, राईट. कारण आता जी क्वेस्पॉन्डची जी मॅनेजमेंट आहे ती पण आम्हाला विचारते, ठीक आहे रुरल इनिशिएटिव्ह आहे, चांगलं आहे, पण याच्याने आमचा फायदा काय. तर आम्ही म्हणजे हे एवढा मोठा फायदा नाही आहे, पण आम्हाला काही ना काही जबाब आम्हाला मॅनेजमेंटला द्यावा लागतं. तर मॅनेजमेंटला काय बोलतो की सर हे जे पोरं ब्लॉग्स लिहितात ना त्या ब्लॉग्स मध्ये आमचं व्हिडिओ रेफर केलं जातं, असं म्हणून आम्ही त्यांना उत्तर देतो. तर माझं एवढंच रिक्वेस्ट असेल की तुम्ही जेवढे व्हिडिओज या तुमच्या ब्लॉग्स वरती रेफर करणार तेवढंच आम्हाला पुढे मॅनेजमेंटमध्ये जाऊन सांगू शकतो आम्ही की सर हा रुरल इनिशिएटिव्ह फक्त रुरल नाहीये, याच्यामध्ये क्वेस्पॉन्डला सुद्धा फायदा आहे. असा फायदा नाहीये कारण तुमच्या ब्लॉग्सला असं एवढ्या लवकर कोणी वाचणार नाही. एखाद्या ब्लॉगला जर लोक वाचायचं असेल
तर त्याला 5-5, 6-6 वर्ष लागतं तेव्हाच वाचतात. तर आम्हाला असा काय याच्यामध्ये रेफरल घेऊन खास फायदा नाहीये, बट ऍट द एंड ऑफ द डे इट हेल्प्स अस, राईट? ओके. So no questions yet. Okay, so today's attendance is low. Again, हा problem आहे attendance. I would really suggest everyone attendance चांगलं ठेवा. I can see the attendance is very low. So what is the constraint after the parameter? So yeah, I will just talk about this. तर एवढे blocks आहेत. I hope that all these blocks refer us, right? Okay. So what is the constraint after the parameter? Constraint. हा constraint म्हणजे जर तुम्हाला काहीतरी व्हॅलिडेशन टाकायचं असेल तर व्हेरी क्विकली. ऍक्च्युली मी तो एक्सप्लेन नाही केला. आता जसं एक्झाम्पल तुम्हाला इकडे दिसते SSN नंबर. समजा तुम्हाला एक व्हेरिएबल वरून तुम्हाला एक व्हेरिएबल इनपुट करायचं आहे, राईट? जसं एक्झाम्पल की मला सांगायचं आहे की पेशंट स्लॅश ऍड मध्ये ऍडच्या नंतर एक टाका पेशंट आयडी म्हणून टाका, पेशंट आयडी, राईट? नाउ व्हॉट डज दिस मीन? याचा अर्थ हे आहे की तुमचा जो URL आहे तो असा होणार, ऍड पेशंट स्लॅश 7890, ऍड पेशंट स्लॅश समजा काहीतरी, राईट? तो हा तो पेशंट आयडी आहे, राईट? आणि या पेशंट आयडीला आपण आरामशीर रेफर करू शकतो. जसं एक्झाम्पल या ऍड पेशंट मध्ये, राईट? या कारण ऍड पेशंट हा डिस्प्लेला हे करतोय. सो आय कॅन इझिली रेफर हिअर पेशंट आयडी, जे नाव आहे तिकडं आय कॅन इझिली रेफर दॅट हिअर. हा जो पेशंट आयडी आहे मी इकडे आरामशीर रेफर करू शकतो असं, राईट? नाउ व्हॉट डज दिस मीन? हे दिस सेज दॅट की तुमचा जो URL आहे त्याच्यामध्ये जर समजा कोणी ऍड पेशंट टाईप केलं तर त्याच्यानंतर त्याला पेशंट आयडी टाकावं लागेल, राईट? कंपल्सरी आहे. लुक ॲट दिस. इफ आय से हिअर ऍड पेशंट, म्हणजे तुम्हाला एखादा व्हेरिएबल पॅरामीटर पास करायचा असेल किंवा तुम्हाला तुमच्या URL मध्ये एखादा व्हॅल्यू पास करायचे असेल, राईट? सो दिस इज हिअर. बट नाव जर मी सांगतो ऍड, सॉरी, ऍड पेशंट स्लॅश समजा काहीतरी नंबर दिलाय, एंटर. आता जो तुम्ही तो नंबर दिलेला आहे, अरे बाबा काय कसं डिलीट करू याला? क्लोज. आता जो तुम्ही पेशंट आयडी मध्ये नंबर देतो इकडे येणार आपोआप. हा बघा, हा नंबर आपोआप आला इकडे, राईट? आता या नंबरवरती तुम्हाला समजा व्हॅलिडेशन टाकायचं असेल, तुम्हाला सांगायचं नाही बाबा हा जो पेशंट आयडी आहे या पेशंट आयडी मध्ये फक्त 7 कॅरेक्टर्सचा नंबर पाहिजे, म्हणजे नंबरचा जो लेंथ आहे तो 7 लेंथ पाहिजे, तर तुम्ही तो पॅटर्न टाकू शकता. तो जो व्हॅलिडेशन आहे हा एक व्हॅलिडेशन आहे, कन्स्ट्रेंट, की हा फक्त काय बोलतात न्यूमरिक पाहिजे की काय पाहिजे, राईट? सो यू कॅन नाव गो अँड पुट अ कन्स्ट्रेंट. हे पण हे पाहिजे तर आपण दुसऱ्या क्लासमध्ये घेऊ, पण जस्ट तुम्हाला जस्ट आन्सर दॅट क्वेश्चन. सो आय कॅन गो अँड आय कॅन पुट अ कन्स्ट्रेंट इकडं, की कन्स्ट्रेंट काय आहे की हा जो पेशंट आयडी आहे या पेशंट आयडी मध्ये फक्त ह्याला बोलतात रेग्युलर एक्सप्रेशन. आपण केव्हा तरी करू रेग्युलर एक्सप्रेशन जस्ट फॉर अंडरस्टँडिंग. 0 to 9 म्हणजे मी असं पण बोलू शकतो, लेट्स से 1 to 8 म्हणजे नंबर्स फक्त 1 to 8 पाहिजे. बघा 0 पण नाही पाहिजे, 9 पण नाही पाहिजे त्याच्यामध्ये, राईट? आणि त्याचा लेंथ जो आहे मिनिमम लेंथ आहे, हा याला बोलतात रेग्युलर एक्सप्रेशन. तो 1 कॅरेक्टर पासून 5 कॅरेक्टर पर्यंत पाहिजे. म्हणजे 1 नंबर असू शकतो किंवा 5 नंबर असू शकतात त्याच्यात, पण जेवढे नंबर आहेत ते 1 to 8च्या रेंजमध्ये पाहिजे. नाव याला बोलतात पॅटर्न, राईट? मी हे घेतलं नाही क्लासमध्ये कारण ह्याला लवकरच ते कॉम्प्लिकेशन वाढतं, राईट? बट नाव दॅट यू आस्क्ड इट. सो आता समजा मी इकडं काहीतरी चुकीचं टाकलं, समजा ऍड पेशंट, राईट? आणि पाठीमागे एक मोठासा नंबर दिला. आता हे 5च्या वर आहे, तर काय होणार? असं येणार, नॉट फाउंड.
आता समजा मी प्रॉपर त्याचं व्हॅलिडेशन टाकलं 1, मग बरोबर तो फायर झाला. ठीक आहे, याला बोलतात पॅटर्न, राईट. आता मी याचं घेतलेलं तर आता क्लासमध्ये मी हा पण एक विषय घेतलेला आहे. सो व्हॉट इज राउटिंग, हाऊ कॅन वी पास व्हॅल्यू इन राउट्स and how can we validate the values of the routes, right. आता आपण उत्तर लिहा. ठीक आहे, okay, hope that answers the question. It is for validation purpose, pattern is for validation purpose, right. Okay, so thank you very much. Let us not try to do above 30 minutes, right. Okay, I can see a question from Preeti Patil. Preeti Patil, let us connect offline. एखादा टाइम बुक करा, मला दाखवा याच्यामध्ये. प्लीज नोट हा, एचजीएम स्टुडंटसाठी एनी टाइम तुमचे सिनियर्स आहेत, तुमच्या सिनियरमध्ये विकास सर आहेत किंवा स्वप्नील आहे आणि कित्येक सिनियर्स आहेत, ते तुम्हाला हेल्प करू शकतात, राईट. राजू, आय वुड से दॅट ऍड धनश्री अँड एव्हरीवन आउट देअर, राईट. आणि ऑल द सिनियर्स हॅव टू हेल्प आवर ज्युनियर्स. जर ते लोक नाही करतील तर मला तुम्ही मग सांगा, वी विल कनेक्ट 1 to 1 अँड विल फिक्स इट, राईट. राजू, कॅन यू डू दॅट? एव्हरीवन हिअर. आता आपल्याकडे काय, ह्या 1 man टीमच, राईट. मी एकटाच आहे, पण त्याच्या संघ आपले सिनियर सुद्धा आहेत. त्या लोकांना एखादा संडे येऊन 15 मिनिटं तुम्हाला हेल्प करायला काय प्रॉब्लेम नाही पाहिजे, राईट. सो आय वुड सजेस्ट, राजू, ऍड धनश्री, मेनका आणि फ्रॉम ऍड एव्हरीवन. जे मला माहित नाही कोण हेल्प करणार कोण नाही, राईट. ऍड एव्हरीवन. I will tell to Menka or Dhanashri to help. If they don't help, कारण त्यांच्याकडे प्रोजेक्ट प्रेशर असेल, right. Add Ashish also, add Pramod also, right. If they don't help, I am always there. Okay. Okay. Thank you everyone. Thanks a lot. Thank you.